आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. सई जर का देवांची सेक्रेटरी म्हणून राहिली ना तर ऑफिस मध्ये सगळ्यांसमोर लाज आणेल. लाज काही अहो, देवांश आणि सई एका कपल ऍपचे ब्रँड अम्बॅसिडर आहेत. म्हणजे फक्त आपल्यालाच त्यांची जोडी आवडते असं नाहीये. बिचारा शांतपणे ऑफिसमध्ये चालला होता. पण नाही, ऑफिसमध्ये ऑलरेडी एवढा वर्क स्ट्रेस असतो, टेन्शन असतं, निदान घरात तरी माणसाला शांतता मिळावी. पण नाही, बहिणी तू मध्ये बोलायची काय गरज होती ग? आणि प्रत्येक वेळी तुझ्या सुनेला मध्ये मध्ये का आणतेस? तुला खूप वाटत की तुझी सून ही सर्व गुण संपन्न आहे, तिला सगळं जमत, पण खर तर असं काही नाहीये. असं तुम्हाला वाटत ताई की सईला काहीच येत नाही म्हणून, पण ते खरं नाही. आई आई मॅडम प्लीज, हे बघा तुम्ही आता शांत व्हा. हे बघा, मला असं वाटतं की कोणत्याही कारणामुळे ना आपल्या ऑफिसच्या कामांवर परिणाम नको व्हायला, कुठलंही काम अडायला नको. आणि मॅडम, तुम्हाला जर वाटतंय की देवांश सरांची सेक्रेटरी म्हणून तुम्हाला अंजलीला पाठवायचं तर पाठवा, माझी काहीच हरकत नाही आहे, मला काही प्रॉब्लेमही नाही आहे. नाही सई, तुझ्या या चांगुलपणाचा आत्तापर्यंत सगळ्यांनीच फायदा घेतलाय, पण मी आत्ता तसं होऊ देणार नाही. चांगुलपणा? हा, काय बोलतेस तू? तिचा हा चांगुलपणा नाहीये, निव्वळ खोटारडेपणा आहे. हिला ना सगळ्यांसमोर दाखवायचंच की ही किती चांगली आहे, किती सोशिक आहे, किती गुणी आहे, हो ना? उलट सई इतकी खरी मुलगी मी आतापर्यंत कुठेच पाहिलेली नाही. आई, हे बघा, मला इतकंच वाटतं की देवांश सरांना ना त्रास व्हायला नको. आत्ता पण ते कसे चिडून गेले बघितलं ना. तो तुझ्यामुळे चिडला होता. ताई, मी परत एकदा सांगते, सईला उगाच दोष देऊ नका. सर प्लीज, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जर अंजलीला सेक्रेटरी म्हणून घेऊन जायचंय ना तर घेऊन जा, माझी काहीच हरकत नाहीये. पण माझी हरकत आहे. सई तुझी सेक्रेटरी म्हणून ऑफिसमध्ये आली मला मान्य नाही. शांत बसा ना प्लीज प्लीज. माझ्याकडे ना सोल्युशन आहे या प्रॉब्लेमचं. काय? त्या चिठ्ठ्या. चिठ्ठ्या? या चिठ्ठ्यांमध्ये ना मी अंजली आणि सईंचं नाव लिहिलं. आपण यापैकी एक चिठ्ठी उचलू आणि जे काही नाव येईल
त्याच्या कोणाचं, ती व्यक्ती माझी सेक्रेटरी असेल. सॉर्टेड. व्हॉट चिठ्ठ्या काढून, व्हॉट नॉनसेन्स. बिझनेस मधले डिसिजन हे असे चिठ्ठ्या काढून घेणार होत आपण? सी आई, या अशा सिच्युएशन मध्ये मला हेच सोल्युशन दिसतंय. कारण कसं आहे ना, मी तुझा शब्द कधीच मोडू शकत नाही आणि जानू जे काही बोलते ते पडतंय मला. त्यामुळे या इतक्या डिफिकल्ट सिच्युएशन मध्ये मला तरी असं वाटतंय की आता मला याच्या ठेच सांगतील की माझी सेक्रेटरी कोण होईल ते. वेट. कोण उचलणार चिठ्ठ्या? एक मिनिट. मला काय वाटतंय की ऑफिस मधले सगळे महत्वाचे निर्णय हे भैरवी मॅडम घेतात. सो आता सुद्धा चिठ्ठी त्यांनीच उचलावी असं मला वाटतं. हो ना? करेक्ट आहे. आई प्लीज, अभिनंदन. मला खात्री आहे की ऑफिस मधलं काम सुद्धा तू व्यवस्थित करशील. खूप खूप शुभेच्छा तुला. ऑल द बेस्ट सई, ऑल द बेस्ट. सर, पण मला काय वाटतंय माहितीये का?